निसर्ग कवी नादो महानोर आज पंचतत्वा विलीन झाले असून आनंद यात्रा या निवासस्थानापासून याच अंत्ययात्रा त्यांची काढण्यात आली होती. त्यांचे पुत्र बाळासाहेब महानोर यांनी त्यांना अग्निडाग दिला असून नादो महानोर आज पंचतत्वात विलीन झाले आहे. अखंड अनेक साहित्यिकांच्या मनावर कवितांच्या माध्यमातून राज्य करणारे नादो महानोर आज पंचतत्वात विलीन झाले आहे. त्यांचीच एक कविता आहे, जन्मापासूनच दुःख जन्मभर असे जन्मभर राहो मला त्याचे न फारसे, साऱ्यांसाठी झाले उभा देहाचे सरण, सगळे सोयरेही कधी जातात दुरून, फुले वेचताना सुद्धा ओथंबते मन, जन्माचेच ओझे पोटी घट्टे लपटून, डोळे गच्च अंधारून तेव्हा माझे रान, रानातील झाडे मला फुले अंथरून. अशा कवितांप्रमाणे नादो महानोर आज पंचतत्वात विलीन झाले असून त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर आज शासकीय इतमामात या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. आज या अंत्यसंस्काराला साहित्य कलाप्रेमींसह अनेक मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. त्याचप्रमाणे कवितांच्याच माध्यमातून नादो महानोर हे स्मरणात राहतील. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.